ऋणशृंखला, दानशृंखला, दान, भाग 3. याच्यामध्ये असं गृहीत धरलेलं आहे की देणाऱ्यानं ऋण म्हणून दिलेलं आहे, घेणाऱ्यानं पण ऋण आहे आणि आपल्याला ते फेडायचं आहे या कल्पनेनेच त्याचा स्वीकार अशा स्वरूपाचा केलेला आहे. तो निर्व्यसनी आहे आणि ज्या कामासाठी ऋण घेतलेलं आहे त्याच कामासाठी त्याने ते वापरायचं आहे आणि त्यातून काही रोजगार किंवा व्यवसाय अशा स्वरूपाचा वाढीला लागावा अशी अपेक्षा आहे. तसं झालं म्हणजे त्यातून पैसे फेडता येतील. फक्त जर मूळ व्यक्ती सधन असेल आणि त्याला पैसे परत येण्याची अपेक्षा नसेल तर तो ते पुढच्या व्यक्तीला देईल, पुढच्या गरजू व्यक्तीला देईल आणि मग त्या व्यक्तीच्या दृष्टीने पुन्हा ते नवीन ऋण किंवा ऋणाची पुढची कडी अशा स्वरूपाची होईल. ज्या 2 नंबरच्या व्यक्तीने त्याला ते पैसे दिलेले आहेत त्याच्या दृष्टीने जेव्हाच ऋणाची संपूर्ण रक्कम, कर्जाची संपूर्ण रक्कम पुढच्या व्यक्तीला दिली जाईल तेव्हा मधली व्यक्ती ही ऋणमुक्त अशा स्वरूपाची होईल आणि त्याच्यावरचं व्याज त्याने दिलं की त्यांनी दानशृंखला सुरू केली असा त्याचा अर्थ होईल. मूळची दान पहिल्या व्यक्तींनी परत येण्याची अपेक्षा ठेवलेली नाही आहे, त्यामुळे त्याच्या दृष्टीने जरी ऋण म्हणून दिलेलं असलं तरी ते दान आहे आणि ह्या दानाची एक पुढची कडी मधली व्यक्ती आणि तिथून ते तिसऱ्या व्यक्तीकडे जेव्हा जाईल त्या सुरुवातीला ते ऋण असेल, त्यांनी आणखीन चौथ्या व्यक्तीला किंवा आणखीन व्यक्तींना अशा स्वरूपाचं ते दिलं तर ऋणाची पुढची कडी आणि शेवटी कुठेतरी असं होईल की परतफेडीची अपेक्षा न ठेवता कोणाला तरी पैसे दिलेले ते केवळ दान अशा स्वरूपाचे असतील, जिथं खरंच गरज आहे आणि पैसे परत होण्याची शक्यता अजिबात नाही आहे. अशा प्रकारच्या व्यक्तींपर्यंत पोचलं तर ते तिथं दान म्हणून होईल आणि तिथं त्याचं हे संपेल, शृंखला संपेल अशा स्वरूपाचं. याच्यामध्ये समाजामध्ये किती लोकांना काय प्रकारची खरी गरज आहे याची आपल्याला फारशी जाणीव नसते. ज्यांना गरज आहे ते आणि ज्यांना ऋण फेडायचं आहे ते बँकेमध्ये जाऊन किंवा सावकाराकडे जाऊन कर्ज उभारण्याचा प्रयत्न करतात किंवा अन्य व्यक्तींकडनं कर्ज उभारण्याचा प्रयत्न करतात. जे त्यात यशस्वी होतात आणि खऱ्या अर्थाने कर्ज फेडून कर्जमुक्त होतात त्यांच्या बाबतीत फारसा प्रश्न उद्भवत नाही, पण त्यांना अर्थातच त्याच्यासाठी व्याज मोजावं लागतं. आणि दुसऱ्या बाजूला मोठा सधन वर्ग आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत आणि म्हणलं तर ते लोकांना देऊ शकतात अशा स्वरूपाचं, पण त्यांना ते कोणाला द्यायचं असं माहिती नाही आणि त्यांची स्वतःची त्या प्रकारची मानसिकता हवी की मला हे पैसे द्यायचे आहेत अशा स्वरूपाचं. म्हणून मी म्हणतोय तसं ही जर ऋणशृंखला, दानशृंखला अशा अर्थाने म्हणून सुरू झाली तर ज्या व्यक्ती आपल्यापर्यंत कधी पोचण्याची शक्यता नाही अशा व्यक्तीपर्यंत पण परंपरेने का होईना हे ऋण किंवा दान पोचेल. आता परिस्थिती अशी आहे की आकस्मिक येणाऱ्या अडचणी ह्यावरती कोणाकडेच फारशी उत्तरं चांगली नाही आहेत. सधन वर्ग जो आहे तो त्या अडचणींवरती मात करू शकतो, परंतु मोठं आजारपण आलं आणि रुग्णालयात दाखल करायला लागलं तर सर्वसामान्य माणसाचं कंबरडच मोडतं. नुसत्या तपासण्याच्या फिया पण परवडत नाहीत, बाकी उपचार वगैरे हा वेगळा मुद्दा असणार अशा स्वरूपात. त्या अशी जिथं सर्वसामान्य माणसांची परिस्थिती आहे तिथे मग सावकाराकडनं मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज काढलं जातं आणि त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्याज त्याला सावकाराला द्यायला लागतं. तर हे प्रकरण जर आम्हाला टाळता आलं, भले इथनं आम्हाला पैसे परत मिळणार नाही, ते ऋण असणार नाही, ते दानच असेल अशा स्वरूपाचं, पण तशा खऱ्या गरजूंपर्यंत पोचता येणं ही गोष्ट गरजेची राहील.